गावाल्यांनो हीच ती वेळ, ह्योच तो क्षण बदल घडवूची. अहो आपल्या प्रभागात रस्त्यात खड्ड्यात की खड्ड्यात रस्त्यात ताच कळणार नाही. नाही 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 नाही, यावेळीस प्रभागात एक सिव्हिल इंजिनियर उभा. माझा मत त्याकाच, आणि त्याची निशाणी हा सिमेंट. अरे पण मला रस्त्यावर चालू माणसं तर जिथे होई हाय आपल्या एरियामध्ये धड नाही हॉस्पिटलला नाही हॉस्पिटल होताला आणि तो करतो डॉक्टर आणि त्याची निशाणी हा स्टेटस्कोप. अरे मेल्यांनो, त्यात काय स्कोप नाही रे. त्यापेक्षा आपण ना शिक्षकाक वोट करू, जो आपला सर्वांगीण विकास करतो, आणि त्याची निशाणी हा छडी. त्याची निशाणी थांब थांब थांब, ताबक काय चालला? आता माझं ठरलंय, मी त्यालाच मत करणार जो माझ्या जातीचा असेल. जात बीत काही नाही, जातीपेक्षा मोठं धर्म असो तो मी त्यालाच मत करतलंय जो आपल्या धर्माक सोबत घेऊन पुढे जातलाय. काय मेल्यानं जाती धर्म घेऊन बसला. आपली निशाणी ठरलेली आहे बंडल. तो पण पैशाचो, जो देईल मका नोट त्याकाच देतलंय वोट. वोट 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 वोट. अरे इलेक्शन म्हणजे काय विकास नाही, कमवायचे दिवस असा कमायचे दिवस. नोट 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 नोट. अरे तुमच्यामुळे आमच्या देशाची वाट लावली. अरे राज्याची वाट लागली. अरे राज्याची नाही, तुमच्यामुळे आमच्या जिल्ह्याची, तालुक्याची, गावाची वाट लागली. नोट होय तुका? नोट होय तुका? अरे मेल्या तुका पण देतलंय नोट.